नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण क्वेश्चन पेपर सीरीज चालू करतोय कंबाईन ग्रुप पीची. ओके, म्हणजे आत्ताच पूर्वपरीक्षा पार पडली आणि या पूर्वपरीक्षा झाल्यानंतर नुकतीच आयोगाने की सुद्धा पब्लिश केली. तर त्या की मध्ये काही मुलांचे चांगले स्कोर आलेले आहेत आणि आता मुलं म्हणतायत की क्वेश्चन पेपरची तयारी करायची. म्हणजे एक्झॅक्टली आता क्वेश्चन पेपरचं अनालिसिस पण झालं पाहिजे. कारण वेळ कमी आहे आणि बऱ्याच मुलांचा चांगला स्कोर आहे. म्हणजे चांगला स्कोर असणारी मुलं तिन्ही एक्झामसाठी क्वालिफाय होतात. मग ते पी-एस-आय असेल, एस-टी असेल आणि एस-ओ असेल माहिती आहे. या तिन्ही परीक्षेसाठी जर क्वालिफाय जरी तुम्ही होत असाल ना, तर तुमचा जो पहिला पेपर असतो लँग्वेज पेपर, दॅट लँग्वेज पेपर विल बी सेम फॉर ऑल 3 पोस्ट्स. तर तीनही परीक्षेसाठी तुमचा लँग्वेज पेपर पहिला कॉमनच राहणार आहे आणि त्याच्यानंतरचे बाकीचे जे सेकंड पेपर असतील ते त्या स्पोर्ट्स रिलेटेड सब्जेक्टचे असतील. जर आपल्याला चांगला स्कोर करायचा असेल लँग्वेज पेपरमध्ये, तर कोणत्या प्रकारची स्ट्रॅटेजी असावी? कारण लँग्वेज पेपर एकमेव असा पेपर आहे, की ज्याच्यामध्ये मुलांना खूप चांगला स्कोर करायची संधी मिळते. बरोबर ना? म्हणजे समजा आपण जर लँग्वेज पेपर जर पाहिलं, त्याचं स्वरूप जर पाहिलं, तर इन लँग्वेज पेपर वी आर गोइंग टू हॅव 100 क्वेशन्स. ओके. आणि इन दॅट 100 क्वेशन्स, 50 क्वेशन्स विल बी बेस्ड ऑन मराठी, राइट? 30 क्वेशन बेस्ड ऑन इंग्लिश अँड 20 क्वेशन्स विल बी बेस्ड ऑन करंट अफेअर्स, लोकसेवा हमी हक्क कायदा आणि माहिती अधिकार. हे आपल्याला माहिती आहे. याच्यामध्ये मराठीचा प्रॉब्लेम काही नसतो मुलांना. करंटचा अभ्यास झालेला असतो, लोकसेवा हमी हक्क कायदा चांगला केलेला असतो. पण प्रॉब्लेम येतो इंग्लिशचा, की इंग्लिशला कसं डील करायचं? ओके, म्हणजे इंग्लिशला कसं डील करायचं म्हणजे बरीचशी मुलं इंग्लिशच्याकडे लक्ष देत नाहीत. म्हणजे इंग्लिशची भीती असेल अवास्तव मनामध्ये असलेली किंवा एक प्रॉपर स्ट्रॅटेजी नसते. तर त्या इंग्लिशची तयारी कशी करायची? आता वेळ तर खूप कमी आहे. तर मला असं वाटतं, की कोणत्याही परीक्षेची कोणत्याही विषयाची तयारी करताना त्या विषयावर अगोदरच्या परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेशन्स विचारलेत, तर याची चांगली माहिती विद्यार्थ्यांना असावी. मग ती माहिती कशी होऊ शकते? तर त्याच्यात एकच पर्याय, की आयोगाने याच्या अगोदरचे घेतलेले जे क्वेशन पेपर्स असतील, ते क्वेशन पेपर्स विद्यार्थ्यांनी सोडवले पाहिजेत. आता तेवढा वेळ मुलांच्याकडे नसतो आणि समजा क्वेशन पेपर सोडवायला सुरुवात जरी केली, तर एक गोष्ट जाणवते, की अरे क्वेशन पेपर सोडवायला गेल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी समजत नाहीयेत, की डील कसं करायचं त्या क्वेशन पेपरला. तर आजच्या सेशनमध्ये आपण काय करतोय, 2019चा क्वेशन पेपर घेतोय. म्हणजे याचप्रमाणे आपण 2018चा सुद्धा घेऊ, 17चा, 16चा, 15चे सगळे क्वेशन पेपर्स घेऊ. म्हणजे लँग्वेज आय एम टॉकिंग ओन्ली अबाउट इंग्लिश सेक्शन फक्त इंग्लिशबद्दल बोलतोय मी. तुम्ही काय फोकस करायचं बघा. आय एम जस्ट ट्रायिंग टू टेल यू द थॉट प्रोसेस. थॉट प्रोसेस म्हणजे काय? एखादा प्रश्न सोडवताना तुमची थॉट प्रोसेस कशी असायला हवी, याच्याबद्दल बोलणार आहे मी. मी याच्या आधी पण मुलांना म्हणतो, की 100 प्रश्न सोडवणे सोपं नाहीये. का नाहीये माहितीये का? 90 प्रश्न सुटतात तुम्हाला 55 मिनिटामध्ये. पण शेवटचे जे 2 पार्ट राहतात, ज्याला आपण मराठी ज्याला कॉम्प्रेशन म्हणतो आणि इंग्लिश कॉम्प्रेशन, हे मुलांना जमतच नाहीये. म्हणजे जमत नाही, अवघड नाही तशातला भाग नाहीये. प्रॉब्लेम हा होतो, की मुलं तिथपर्यंत पोहोचत नाहीत. तोपर्यंत बेल वाजून जाते, की तुम्ही संपला तुमचा वेळ. तर मुले मग तुक्के मारतात. तर तुक्कं नाही मारायचं. मग त्याचे उपाय काय? एक तर तुमचा खूप चांगला अभ्यास पाहिजे किंवा अशा प्रकारची स्ट्रॅटेजी बनवा, की ते सगळेचे सगळे क्वेशन्स 90 क्वेशन्स तुमचे 50 मिनिटामध्ये सोडवून झाले पाहिजेत. आणि शेवटचे जे 10 मिनिटं राहतील, त्या 10 मिनिटामध्ये तुम्ही 5-5 मिनिटं अशा प्रकारे तुम्ही मराठीच्या पॅसेजला द्या आणि 5 मिनिटं इंग्लिशच्या पॅसेजला द्या. तर हे होऊ शकतं. कधी होऊ शकतं? जर तुम्हाला तो पेपर 90 क्वेशन तुमचे 50 मिनिटामध्ये कव्हर झालेत. तर हे थोडं किचकट वाटतं त्या मुलांना, की जमेल किंवा नाही. तर मी तुम्हाला म्हटलं, की प्रॅक्टिस आणि अभ्यास असेल ना, तर काही अशक्य नाहीये. तर आजच्या सेशनमध्ये आपण ह्याच गोष्टी बोलणार आहे, की या सगळ्या गोष्टी कशा शक्य करायच्या. एखादा प्रश्न जर मला सोडवायचा म्हटला, तर मी कोणती थॉट प्रोसेस अवलंब करेल? म्हणजे कोणत्या ग्रामॅटिकल टॉपिकवर क्वेशन आहे, तो माझ्या लक्षात पाहिजे, की कशावर विचारला होता. त्यानुसार गेसिंग पॉवर डेव्हलप करून तुम्ही आगामी परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेशन्स येतील, हेही तुम्ही ऑब्झर्व्ह केलं पाहिजे. चला तर मग सुरुवात करू. चला. आता याच्यामध्ये टोटल पाहिलं, की आपण नाव दिसते तुमच्या समोर, की महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित मुख्य परीक्षा 2020. 2020. आता याच्यामध्ये आपण फक्त आणि फक्त इंग्लिशचे क्वेशन्स घेणार. फक्त काही माहिती सॉरी 19 म्हणतोय मी, जुलै 19. म्हणजे आता जो आपण फेस करणार आहे ती पूर्वपरीक्षा 20 ची झाली 21 मध्ये. तर ती 20चाच असेल असं म्हणू आपण. हा लास्ट इयरचा झाला. आता पहिले जे 50 क्वेशन्स राहतील ते तर मराठीचे राहतील आणि ते तुम्हाला चांगलं जमतं मराठीचं. तर मराठीचं काय आपण पाहणार नाही. आपण इंग्लिशचे क्वेशन्स पाहू आणि एक्झॅक्टली पाहू, की कुठे मुलांचं चुकतंय आणि त्याच्यावर त्याची तयारी कशी करायची. ओके, चला. आता पहिला क्वेशन तुम्ही पाहू शकता. आयडेंटिफाय द सेंटेन्स ऑर सेंटेन्सेस पंक्च्युएटेड करेक्टली.
4 सेंटेन्स दिलेत आणि तुम्हाला सांगितलं याच्यापैकी असा पर्याय निवडा की ज्याच्यामध्ये पंक्च्युएशन मार्कचे रूल्स फॉलो करून योग्य शब्द एक वाक्य लिहिलेलं आहे. बघा, मेनी फ्रेंड्स अनफॉर्च्युनेटली आर पुअर, सॉरी मेनी पीपल अनफॉर्च्युनेटली आर पुअर. आता याच्यामध्ये आपल्याला समजतं की अनफॉर्च्युनेटली शब्द सुरुवातीला असावा, अनफॉर्च्युनेटली नंतर कॉमा असावा, अनफॉर्च्युनेटली मेनी पीपल आर पुअर असं जर असतं तर ते बरोबर आलं असतं. म्हणजे हे उत्तर चुकलंय माझं, हा ऑप्शन चुकलाय. कम विथ मी फ्रेंड, आता हेही चुकलं, हे आपल्याला समजतं वाचल्या वाचल्या. तर शेवटचा पाहून घ्या, वी हॅव ऑफकोर्स टू लर्न बाय एक्सपिरियन्स. आपल्याला माहिती आहे आपण काय म्हणतो, ऑफकोर्स कॉमा वी हॅव टू लर्न बाय एक्सपिरियन्स. म्हणजे ऑफकोर्स सुरुवातीला असायला होतं, नंतर कॉमा असायला होता, म्हणजे हेही चुकलं. आता शेवटचा राहिला थर्ड ऑप्शन, ज्याच्याकडे मी येतोय, की ही इज अ नॉन व्हेजिटेरियन आणि त्याच्यानंतर त्यांनी सेमिकोलन दिलाय अँड शी इज अ व्हेजिटेरियन. तर हे वाक्य आपल्याला बरोबर वाटतं आणि कदाचित आयोगाने फर्स्ट की मध्ये उत्तर बरोबरही दिलं असेल, पण आयोगाने सेकंड की मध्ये हे उत्तर पण चुकीचं दिलं. सो दिस क्वेश्चन वॉज कॅन्सल्ड इन द सेकंड आन्सर की दॅट वॉज डिक्लेअर्ड बाय एमपीएससी एक्झामिनेशन. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला फक्त एक लक्षात ठेवायचंय की लास्ट इयर पंक्च्युएशन मार्कवर एक क्वेश्चन आला होता, म्हणजे तुम्हाला त्याची तयारी करावी लागेल. ओके, पंक्च्युएशन मार्क लक्षात ठेवा, याला आपण पी नाव देऊ, पंक्च्युएशन मार्क. ओके, सेकंड बघा, 52 नंबर, पॉइंट आउट करेक्ट इनडायरेक्ट नरेशन. इनडायरेक्ट नरेशन म्हणजेच इनडायरेक्ट स्पीच बरं का. इनडायरेक्ट नरेशन ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स. माय मदर सेड टू मालती, वाय आर यू लेट नर्वस टुडे. बघा, टुडेचं दॅट डे होतं एवढं माहिती पाहिजे तुम्हाला. येस्टरडे येईल का, नाही. चला, मी डिलीट केले 2 ऑप्शन, म्हणजे मी 1 आणि 4 ऑप्शन वाचणार सुद्धा नाही. आता दॅट डे 2 इकडे वापरले, मग माय मदर आस्क्ड मालती वाय वॉज शी. बघा, वाय वॉज शी अँड माय मदर आस्क्ड मालती वाय शी वॉज. एक लक्षात घ्या, इनडायरेक्ट स्पीच करताना कधीही डब्ल्यूएच नंतर सेम टू बी, वर्ब फॉर्म, टू बी, टू डू, टू हॅव येत नाही. आणि जर येत असेल ना, तर तुम्हाला शेवटी क्वेश्चन मार्क द्यावा लागेल. आणि जर तुम्ही क्वेश्चन मार्क देताय, तर याचा अर्थ तुम्ही इनडायरेक्ट केलंच नाहीये. तर रूल काय सांगतो की डब्ल्यूएच वर्ड इज नेव्हर फॉलोड बाय टू बी, टू हॅव, टू डू इन इनडायरेक्ट स्पीच. मग कोणतं करेक्ट आलं? माय मदर आस्क्ड मालती वाय शी वॉज चुकलं, हे चुकलं. मग काय आलं करेक्ट? माय मदर आस्क्ड मालती वाय वॉज शी, हे चुकलंय, सॉरी, अँड वाय शी वॉज नर्वस दॅट डे करेक्ट आलं. सॉरी, चेक करून बघा, कारण डब्ल्यूएचच्या नंतर वॉज आले म्हणजे चुकलं. म्हणजे समजा तुम्हाला असं म्हटलं, व्हॉट इज युअर नेम. समजा हे सेंटेन्स आहे ना, व्हॉट इज युअर नेम, तर हे तुम्हाला इनडायरेक्ट करायला सांगितलं ना, सो व्हॉट हिज नेम वॉज असं होतं. व्हॉट हिज नेम वॉज असं होतं. इज कधीच येत नाही मित्रांनो. तुम्ही जर असं केलं ना इनडायरेक्ट, व्हॉट वॉज हिज नेम, तर वाक्य चुकलं. तर डब्ल्यूएचच्या नंतर कधीही आपल्याला हे येणार नाही, म्हणून आपलं उत्तर काय आलं, थर्ड ऑप्शन करेक्ट आला, वाय शी वॉज नर्वस दॅट डे. ओके, 53 नंबर बघून घ्या, नन ऑफ अस न्यू द वे. क्वेश्चन टॅग आहे. क्वेश्चन टॅगचा साधा सिंपल रूल काय सांगतो, इफ द गिवन सेंटेन्स इज पॉझिटिव्ह इट टेक्स अ निगेटिव्ह क्वेश्चन टॅग. म्हणजे दिलेलं वाक्य होकारार्थी असेल ना, तर क्वेश्चन टॅग नकारार्थी होतो, नकारार्थी असेल तर होकारार्थी होतो. आता या ठिकाणी नन आलंय म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे निगेटिव्हचा निगेटिव्ह नाही होणार, डिलीट केलं मी. काय आलं, डिड वी अँड डिड अस. तर नन ऑफ अस आपल्याला माहिती आहे, इट्स अन ऑब्जेक्टिव्ह केस, सो वी नीड टू यूज दिस वी एज अ सब्जेक्टिव्ह केस while adding a question tag to that sentence. So I'm going to click that first option as a correct one. तर पहिलं उत्तर माझं करेक्ट आलं. 54 नंबर पाहून घ्या, चूज द करेक्ट सेंटेन्स विथ रिगार्ड्स टू द यूज ऑफ ऍडवर्ब्स. म्हणजे पार्ट ऑफ स्पीचचा पार्ट आला हा ऍडवर्बचा, लक्षात ठेवायचं तुम्ही. ओके, शी ड्रॉप्ड हिअर द बॅग. स्टँडर्ड सेंटेन्स स्ट्रक्चर आहे मित्रांनो, सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट, आपलं पार्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे. टेन्सेस शिकताय, सगळं शिकताय, आपण ही स्टँडर्ड स्ट्रक्चर फॉलो करतो. शी ड्रॉप्ड हिअर द बॅग. काय पाहिजे, शी ड्रॉप्ड द बॅग हिअर, म्हणजे काय आलं पाहिजे सुरुवातीला, द बॅग आलं पाहिजे. ओके, द बॅग आलं पाहिजे. तर मी काय म्हणलं, शी ड्रॉप द बॅग हिअर. हे वाक्य चुकलंय माझं, दिस ए सेंटेन्स इज 100% रॉंग. मला करेक्ट शोधायला सांगितलंय, मग ए करेक्ट असेल का, नाहीये, 2 ऑप्शन तर कटले माझे. सो ही प्लेज व्हेरी वेल टेनिस, ही प्लेज व्हेरी वेल टेनिस. परत काय आलं पाहिजे, ऑब्जेक्ट आलं पाहिजे. मग काय येईल, ही प्लेज टेनिस व्हेरी वेल. म्हणजे हे बी पण काय झाले, चुकलंय. बी पण चुकलंय म्हणजे बी पण चुकलंय. डोळे झाकून निवडा. सेकंड ऑप्शन 100% करेक्ट असणार. बरोबर. डिड यू सी माय बॅग एनीवेअर, करेक्ट आहे. अँड आय रेअरली गो टू मूवीज, हे पण करेक्ट आलं. मग उत्तर माझं काय आलं, सेकंड करेक्ट आलं. 55 नंबर चेक करा, चूज द करेक्ट रिप्लेसमेंट. म्हणजे याच वाक्याचा अर्थ असणारा दुसरं वाक्य तुम्हाला निवडायचं. हिअर द पूल विच वी कॅन स्विम इन.
राईट. हे ते तळ आहे ना ज्यामध्ये आपण पोहू शकतो. आणि यालाच रिप्लेस करणारं वाक्य तुम्हाला निवडायचंय. पहिलं सेंटेन्स आहे, हिअर इज अ पूल फॉर स्विम इन. या ठिकाणी तळ आहे पोहण्यासाठी. हे झालं मराठी ट्रान्सलेशन टू इंग्लिश. तर ते तुम्ही करणं अपेक्षित नाहीये, लक्षात घ्या. सो हे चुकलं. हिअर इज अ पूल टू स्विमिंग असं नाही होत. टूच्या नंतर कधी वी प्लस आय एन जी येत नाही माहिती आपल्याला. सो दॅट इज अगेन इनकरेक्ट. थर्ड सेंटेन्स, हिअर इज अ पूल टू स्विम इन. करेक्ट आहे. टू इज फॉलोड बाय V1. करेक्ट आलं. तरी फोर्थ पण ट्राय करा. ही इज अ पूल स्विमिंग इन. इथं पूल पोहत आहे. तळ कशाला पोहेल या ठिकाणी? आहे का काही लॉजिक? चुकलं. म्हणजे कोणतं करेक्ट आलं? ओनली थर्ड ऑप्शन इज द करेक्ट. लेट्स मूव्ह टू 56 नंबर. सॉरी. पॉइंट आउट इनकरेक्ट सेंटेन्स. याला हायलाइट केले ना, याला कायम लक्षात ठेवायचं. इनकरेक्ट सेंटेन्स बघा सांगितलंय. Each bush and each tree has the right to grow in the ground. बघा, दोन एकवचनी करते इचने जर जोडले असतील ना तर एकवचनी क्रियापद वापरतो. करेक्ट आलं. बरोबर, करेक्ट आलं. म्हणजे करेक्ट आहे. नायदर राम नॉर श्याम हॅव सिंपथी. बघा, परत आयदर ऑर नायदर नॉरने जर सिंग्युलर नाउन जोडतोय then we use singular verb. If we are going to join two singular nouns with either or, neither nor, then it always takes singular verb. मग हे चुकलं. ओके, बघा येते का लक्षात? ओके, ही गोष्ट लक्षात घ्या प्रत्येकाने. त्याच्यानंतर शांती आणि सुमती गो हँड इन हँड. आता शांती आणि सुमती दोघींच्या बद्दल बोलतोय ना आपण, शांती आणि सुमती. आता मी सांगितलं की दोन एकवचनी करते आपण एक एकवचनी करते अँडने जोडतो ना तर करता होतो आणि एकवचनी. मग काय झालं? दे. देच्या नंतर गो येतं. बरोबर आहे. आणि आयदर सोनी नॉर राणी हॅज. करेक्ट आहे. हे पण करेक्ट आहे. ओके, हे पण करेक्ट आहे. तर अशा प्रकारे आपण लक्षात ठेवू शकता. ओके, आता हा झाला 56 नंबर. म्हणजे उत्तर काय काढलं आपण? याचं उत्तर आपण काय पाहिलं? शांती आणि सुमती हे करेक्ट आलं. आयदर सोनिया राणी हॅज ब्रोकन हे पण करेक्ट आलं. मग सेंटेन्स चुकलं कोणतं? सेकंड नंबरचं सेंटेन्स चुकलं या ठिकाणी आपलं. 57 नंबर चेक करा. 57 नंबर. येस. बघ, ऍज सून ऍज काय सांगितलं? चूज द करेक्ट ट्रान्सफॉर्मेशन सांगितलं वाक्याचं. काय ट्रान्सफॉर्मेशन करायचंय तुम्हाला? As soon as the doctor opened the heart surgery, he found the tricuspid wall out of order. Which of the following transformation is correct? याला करेक्ट शोधायचं तुम्हाला. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं ना या वाक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वापरले नो सुनर. म्हणजे हा स्ट्रक्चर झाली नो सुनर दॅनची. की नो सुनर दॅनचं वाक्य कसं आहे तुम्ही सोडवणार. स्केर्सली द डॉक्टर ओपन द हार्ट फॉर सर्जरी दॅन ही फाउंड. राईट. आता एक लक्षात घ्या, स्केर्सलीच्या नंतर म्हणजे हार्डली असेल, स्केर्सली असेल, याच्यानंतर हॅड येतं मित्रांनो. सो सेंटेन्स चुकलेलं आहे. ओके, नो सुनर डीड द डॉक्टर ओपन द हार्ट फॉर सर्जरी दॅन. करेक्ट आहे बघा. नो सुनरच्या नंतर डू डज डीड येतं. करेक्ट आलेलं आहे पहिलं. त्याच्यानंतर कारण तर सेंटेन्स सिम्पल पास्ट मध्ये बरं का, दोन्ही पण सिम्पल पास्ट टेस्ट मध्ये आहेत ना, तर तुम्हाला असं सेंटेन्स निवडायचं की जे सिम्पल पास्ट मध्येच असेल. ओके, काय आलं? नो सुनर. थर्ड सेंटेन्स बघा, नो सुनर डीड द डॉक्टर ओपन. असं होतं का? डीड आल्यानंतर ओपन नाही येऊ शकत. चुकलं. मग नो सुनर डज द डॉक्टर. डज मी करेक्ट म्हणेल, पण इतर तर ओपन आले ना. म्हणजे जर मला करेक्ट ट्रान्सफॉर्मेशन सांगितले मग वाक्याचा काळ कसा बदलणार? आय कॅनॉट चेंज द टेन्स ऑफ अ सेंटेन्स. तर हे वाक्य परत चुकलं माझं. उत्तर कोणतं बरोबर आलं? ओनली सेकंड ऑप्शन इज द करेक्ट वन. नो सुनर डीड द डॉक्टर ओपन द हार्ट फॉर सर्जरी दॅन. म्हणजे नो सुनर दॅनचा आपण करेक्ट वापर केलाय. आणि याचा अर्थ आपण याचा आणि याचा अर्थ सेम येणार. ओके, 58 नंबर चेक करा.
चूज द करेक्ट कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस. कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस ओळखायचे. द टायर्ड क्लाइंबर्स ऍडव्हान्स स्लोली, म्हणजे जे कंटाळलेले जे जे गिर्यारोहक होते ना, ज्याला क्लाइंबर्स म्हणतो, जे पर्वतावर चढाई करतात, दे ऍडव्हान्स स्लोली. कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणजे मित्रांनो त्याच्यामध्ये एकच सब्जेक्ट आणि एक क्रियापद नसणार आहे. आता याच्यामध्ये टायर्ड क्लाइंबर्स म्हटलंय आणि एकच क्रियापद दिले, म्हणजे हे तर नाहीये कॉम्प्लेक्स सेंटेन्स. सो दे इज 100% इनकरेक्ट. हे चुकलेलं आहे. मग राहिले दोन ऑप्शन. दे मूव्ड विथ ग्रेट एफर्ट्स. दे मूव्ड विथ ग्रेट एफर्ट्स. आता या वाक्यामध्ये दे मूव्ड विथ ग्रेट एफर्ट्स जर मी म्हटलं तर परत दे सब्जेक्ट आले आणि मूड आले वा. एकच सब्जेक्ट एकच वर्ब आहे. सो दॅट इज अगेन अ सिम्पल सेंटेन्स. म्हणजे बी परत एकदा चुकलेलं आहे. बी परत एकदा चुकलंय, मी चुकलं. राहिला ऑप्शन हा मी करेक्ट म्हणणार. तरी सुद्धा एकदा चेक करू. आय टेलिफोन माय होम इन इंग्लंड ऍज सून ऍज आय अराइव्ड इन न्यूयॉर्क. सेंटेन्स बरोबर आलं तर फक्त ऑप्शन करेक्ट आला. पहिला ऑप्शन, ऑप्शन सी इज द करेक्ट वन. पण याच्यामध्ये आपण काय करतो, वी आर गोइंग टू हॅव 1 MC अँड 1 or 2 SC. If I'm going to have 1 MC and 1 or 2 SC and that is going to be joined with subordinate conjunction, त्याला आपण SC म्हणतो. आणि हे जर असेल ना, एक MC आणि SC, एक गौण वाक्य आणि एक मुख्य वाक्य, दॅट इज कॉल्ड कॉम्प्लेक्स सेंटेन्स. सो सी ऑप्शन करेक्ट आला. म्हणजे ऑप्शन नंबर 1. 59 बघा. द बँक सर्व्स द पब्लिक बेस्ट. आता याचं तुम्हाला करायचं पॅसिव्ह व्हॉइस. याचं पॅसिव्ह व्हॉइस करायचंय. सिलेक्ट द करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस ऑफ द सेंटेन्स. बाय विच बँक the public is served best. By which bank is the public served best? And which is the bank that serves the public best? आता याच्यामध्ये बघा पॅसिव्ह व्हॉइस जरी असेल ना, या वाक्याचा अर्थ तुम्हाला बदलायचा नाही. त्यांनी बघा ऑल ऑफ द अबो पण बरोबर दिले. बाय विच बँक द पब्लिक इज सर्व बेस्ट. WH वर्ड नंतर कायम लक्षात ठेवा, WH वर्ड नंतर नेहमी नेहमी टू बीचं रूप येतं. मग टू बी असेल, ओके, टू हॅव असेल किंवा टू डू असेल, हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग आता या ठिकाणी काय पाहिजे, बाय विच बँक द पब्लिकच्या अगोदर झालं पाहिजे. बरोबर ना. बाय विच बँक इज द पब्लिक सर्व बेस्ट. मी बी ला करेक्ट म्हणेल, ए ला चुकलं म्हणलंय. ए तर चुकलंय, हा पण ऑप्शन गेला. ओनली बी का ओनली सी मध्ये आपण कन्फ्युजन आहे. बाय विच इज द बँक दॅट काही संबंध नाहीये, म्हणजे फक्त आणि फक्त सेकंड सेंटेन्स माझं करेक्ट आलं. कोणतं? सेकंड सेंटेन्स करेक्ट आलं. बाय विच बँक इज द पब्लिक सर्व बेस्ट, याला मी बरोबर ऑप्शन म्हणेल. ओके. 60 नंबर बघून घ्या. वी हॅव लिव्ड इन दिस हाऊस सिन्स 1952. म्हणजे या घरामध्ये आम्ही 1952 पासून राहिले. जर तुम्ही काळाचा अभ्यास प्रॉपरली केला असेल ना, तर तुम्हाला माहिती असेल की वी हॅव टू यूज दिस सिन्स वर्ड इन प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स और प्रेझेंट परफेक्ट टेन्स. मग एक तर तुम्ही हा चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये वापरू शकता किंवा पूर्ण वर्तमान काळामध्ये. आता हे तर सेंटेन्स तर करेक्ट आहे, ग्रॅमॅटिकली सेंटेन्स इज करेक्ट, पण त्यांचा प्रश्न वेगळा आहे. द यूज ऑफ परफेक्ट टेन्स इन द अबोव सेंटेन्स इज कॉल्ड व्हॉट. म्हणजे वरील वाक्यामध्ये वापरले काय. पहिला ऑप्शन त्यांनी दिला रिझल्टेटिव्ह यूज. रिझल्टेटिव्ह यूज काय, रिझल्ट आहे का, रिझल्टेटिव्ह यूज आहे का, नाहीये, चुकलंय. चला, परफेक्ट ऑफ एक्सपिरियन्स आहे का, परफेक्ट ऑफ एक्सपिरियन्स आहे का, राहून झालंय का, राहतायत ना अजून, हे पण नाहीये. द कंटिन्युएटिव्ह यूज अँड इन्क्लुसिव्ह काही संबंध नाही. थर्ड सेंटेन्स करेक्ट आहे, द कंटिन्युएटिव्ह यूज. ओके. 60चं उत्तर कोणतं बरोबर आलं, थर्ड ऑप्शन इज द करेक्ट वन, दॅट इज द करेक्ट ऑप्शन. ओके. त्याच्यात 61 नंबर चेक करून घ्या. आयडेंटिफाय द अंडरलाईन क्लॉज. सॉरी, क्लॉज ओळखायचे. हमखास असा टॉपिक, ग्रामॅटिकल टॉपिक, ज्याच्यावर विचारले जातातच क्वेश्चन. यू हॅव नॉट बीन थ्रू व्हॉट आय हॅव बीन थ्रू. म्हणजे मी जे काय भोगले ना, ते तू नाही भोगलं असं म्हणतोय. कायम लक्षात ठेवा मित्रांनो, जर मी मेन क्लॉजला व्हॉटने प्रश्न विचारला, म्हणजे याला जर मी मेन क्लॉजला जर व्हॉटने प्रश्न विचारला आणि मिळणार उत्तर जर मला हे मिळत असेल ना, तर तो नाउन क्लॉज असतो. फक्त चेक करा. मी प्रश्न विचारतोय, मी आता प्रश्न विचारतोय, व्हॉट हॅव यू नॉट बीन थ्रू. तू कशातून गेलेला नाहीस, कशातून नाहीये, व्हॉट आय हॅव बीन थ्रू, मी ज्याच्यातून गेलो, तू उत्तर मला मिळतंय ना, तर 100% तुमचा क्लॉज नाउन क्लॉज आहे. तर क्लॉजवर क्वेश्चन आलेला होता, क्लॉज करेक्ट आहे. तर व्हॉटने प्रश्न विचारला तर तुम्हाला या प्रकारे नाउन क्लॉज सापडतो आपल्याला. 62 नंबर बघा. विच ऑफ द फॉलोइंग आर नॉट मीनिंग्स ऑफ द वर्ड इन कॅपिटल्स. आता फ्लॅबरगॅस्टेड उत्तर दिले. आय वॉज ऍब्सोल्युटली फ्लॅबरगॅस्टेड व्हेन शी टोल्ड मी द प्राइज. आता फ्लॅबरगॅस्टेड म्हणजे बऱ्याच मुलांना याचं अर्थ माहिती नसेल.
अर्थ माहिती नसेल मग सोडून द्यायचं का याला? बिलकुल सोडून द्यायचं नाही. बघा मी काय करतोय मित्रांनो. सपोज याचा अर्थ मला माहिती नाहीये. मग काय म्हणते, आय वॉज ॲब्सोल्युटली फ्लॅबरगास्टेड व्हेन शी टोल्ड मी द प्राइस. समजा एक वडापाव मला ₹100 सांगितला. तर मला कौतुक वाटेल का? ॲप्रिसिएशन वाटेल का? कौतुक तर वाटणार नाही ना. मग बी चुकलं. बी कुठं चुकलंय? इथं पण चुकलंय. बरोबर दिलंय ना त्यांनी. आर नॉट मीनिंग्स म्हटले. काही उत्तर नाही म्हटले बरं का. नाही म्हटले. म्हणजे उत्तर कसं म्हणजे क्वेश्चन त्यांनी फिरवलाय या ठिकाणी. नॉट मीनिंग म्हटलंय. तर याच्यामध्ये शॉक तर बरोबर असणार आहे. मला एक वडापाव ₹100 म्हटलं शॉक बसणार आहे. तर शॉक तर असणार आहे 100%. आणि फिल्ड विथ वंडर आश्चर्य सुद्धा वाटणार आहे. म्हणजे ए आणि सी दोन्ही सुद्धा करेक्ट आहेत. मग कोणतं करेक्ट नाहीये? बी करेक्ट नाही. मग उत्तर माझं कोणतं आलं? ओन्ली बी. म्हणजे विच ऑफ द फॉलोइंग्स आर नॉट मीनिंग्स ऑफ द वर्ड इन द कॅपिटल्स. खालील वाक्यामध्ये कोणता अर्थ अभिप्रेत नाहीये असं म्हटल्यानंतर मला उत्तर मिळतं फिल्ड विथ अप्रिसिएशन. कारण हे इनकरेक्ट आहे. शॉक वाटेल आणि आश्चर्य सुद्धा वाटेल, दोन्ही करेक्ट आले. 63 नंबर पाहून घ्या. येस. वन हॅज टू वर्क हार्ड टू बी सक्सेसफुल पर्सन. काय म्हणून वापरलंय त्यांनी? वन हॅज टू वर्क हार्ड. आता मी म्हटलं हाऊ वन हॅज टू वर्क टू बी अ सक्सेसफुल पर्सन. हार्ड ऍडोज ऑफ मॅनर मिळतंय. ऍडोज ऑफ मॅनर म्हणतो कसं काम केलं पाहिजे हार्ड. वसन सेल्डम कम्स टू सी हिज एजेड पॅरेंट्स. वेन डज ही कम? ऍडोज ऑफ टाइम आहे बघा. ऍडवर्ब आहे म्हणजे हे पण ऍडवर्ब आहे, हे पण ऍडवर्ब आहे, हे पण ऍडोज ऑफ टाइम आहे. वन हॅज टू वॉक फास्ट ऍडोज ऑफ मॅनर आहे. सगळेचे सगळे ऍडोज आहेत मित्रांनो. सगळे क्रियाविशेषण आहेत. म्हणजे ऑप्शन काय आला माझा? ऑप्शन नंबर 4 इज द करेक्ट वन. 64 नंबर. विच स्टेट द मिनिंग ऑफ द फॉलोइंग फ्रेज. चूज द करेक्ट ऑप्शन. करेक्ट ऑप्शन बोल्ड मध्ये करेक्ट लिहिलंय. ब्लो वन्स ओन ट्रम्पेट. ज्याला आपण म्हणतो ना स्वतःची टिमकी वाजवून घेणे. माझं तेच खरं. म्हणजे आपण काय म्हणतो स्वतःच्या बद्दल चांगलं बोलणे. ओके. मग ब्लो वन्स ओन ट्रम्पेट म्हणजेच काय? प्ले ऑन ओन ट्रम्पेट इनकरेक्ट. हॅव्हिंग टू डू विथ म्युझिक नो. प्रेज वन सेल्फ. स्वतःची स्तुती करणे. मी अमका ढमका टिमका त्या टाईप. सो कोणतं करेक्ट आलं ऑप्शन? 64चं आलं. ऑप्शन नंबर 1 इज द करेक्ट वन. ओके. नेक्स्ट मूव. 65 नंबर. Select the most appropriate meaning of the underlined phrase in a sentence. Okay, बघा. Nearly all institutions are going to the dogs nowadays. ही phrase आहे मित्रांनो. आणि in this kind of questions you are not going to take the literal meaning of underlined words as it. म्हणजे जे अंडरलाईन शब्द केला त्याचा आहे तसा अर्थ नाही घ्यायचा. दॅट विल बी हॉरिबल. वेगळाच काहीतरी अर्थ होईल. नियरली ऑल इन्स्टिट्यूट्स आर गोइंग टू डॉग्स म्हणजेच काय? हे चांगलं करतायत का? नाही करत. डुईंग गुड नाही होणार. डेव्हलप होत आहेत का? नाही होत. चेंजिंग फास्ट होत आहेत का? नाही. डिटोरिओरिटिंग म्हणजेच काय? अजून वाईट होत जाणे. अजून वाईट होत जाणे. आपण पाहतो. सेंटेन्स करेक्ट आलं. आता डिटोरिओरिटिंग म्हणजेच काय? अजून वाईट होत जाणे परिस्थिती. हे तुम्हाला माहिती पाहिजे याचा अर्थ. उत्तर काय निवडलं आपण? डिटोरिओरिटिंग. मी समजा म्हणलं गोइंग टू द डॉग, याचं उत्तर तुम्हाला माहिती सुद्धा नसेल. काय फरक पडतो? काही फरक नाही पडत ना. कारण गोइंग टू डॉग्स इट इज नेव्हर युज इन अ पॉझिटिव्ह सेन्स. कधीच पॉझिटिव्ह सेन्सने वापरणार नाही. मग डुईंग गुड चुकीचं आहे, डेव्हलपिंग चुकीचं आहे, फास्ट चेंजिंग चुकीचं, राहिलं ऑप्शन डिटोरिएटिंग. जरी तुम्हाला ऑप्शनचं अर्थ माहिती नसेल ना तरी तुम्ही लॉजिक लावून उत्तर बरोबर सोडू शकता. ओके. 66 नंबर. चूज द मोस्ट अप्रोप्रिएट फ्रेज फॉर द अंडरलाईन वर्ड. ही इज इन डिफिकल्टी अँड नीड्स हेल्प. तो सध्या प्रॉब्लेम मध्ये आहे. डिफिकल्टी म्हणजे ऑन रोल येईल का? नाही. इन अ जिफ येईल का? नाही. काय आलं? इन अ जॅम. So he is in a jam and it needs help. So difficulty आणि जॅम. आता हा पण पार्ट कशा झाला? हुकॅपचा पार्ट झाला. बरोबर. म्हणजे याच्यात तुम्ही डिफिकल्टीला रिप्लेस करणार योग्य पर्याय कोणता निवडला? तर इन अ जॅम निवडला. ओके. 67 नंबर. He won the election very easily. Now it is a question based on an idiomatic expression. Now you are going to find the correct option which best expresses the meaning of this underlined word. सो ही वन द इलेक्शन व्हेरी इझिली. खूप सहजपणाने इलेक्शन जिंकला. हँड्सअप येईल का? मग चुकलं. ओके. बाय द हँड येईल का? नाहीये. हँड इन हँड कोऑपरेट नाहीये. हँड्स डाऊन करेक्ट आहे. हँड्स डाऊन म्हणजे आपण काय म्हणतो? वी आर इन अ रिलॅक्स मोड. खूप रिलॅक्स म्हणजेच काय? व्हेरी इझिली. म्हणजे ऑप्शन कोणता करेक्ट आला? ओनली 4 ऑप्शन इज द करेक्ट वन. तर परीक्षेमध्ये सॉरी यू मे हॅव अ क्वेश्चन बेस्ड ऑन इडिओमॅटिक एक्सप्रेशन. इडिओमॅटिक एक्सप्रेशनवर क्वेश्चन येऊ शकतो हे लक्षात घ्या. ओके. 68 नंबर पाहून घ्या. सिलेक्ट द क्लोजेस्ट मीनिंग ऑफ द अंडरलाईन फ्रेज इन द फॉलोइंग सेंटेन्स. पीपल at large have the habits of burying their heads in the sand.
आता या बेरिंग देअर हेड्स इन द सँड याचं तुम्हाला योग्य ऑप्शन निवडायचा. काय म्हणतंय? पीपल ऍट लार्ज हॅव द हॅबिट ऑफ बेरिंग देअर हेड्स इन द सँड डुईंग नथिंग वाटू शकतं. लिव्हिंग हॅपीली तर 100% इनकरेक्ट आहे बरं का, लक्षात घ्या. पासिंग टाइम लेजरली असं असतं का? वाळूत डोकं घालतं का कोण? सोडून द्या. इग्नोरिंग अनप्लीझंट हार्श रियालिटीज करेक्ट आहे ना? इग्नोरिंग अनप्लीझंट हार्श रियालिटीज म्हणजे ऑप्शन नंबर कोणता करेक्ट आला? माझा ए पण एक चुकला, 3 चुकला, 4 चुकला, सेकंड करेक्ट आला. बघा काही क्वेश्चन्स असे असतात मित्रांनो, म्हणजे मी सगळ्यांच क्वेश्चनच्या बाबतीत नाही म्हणू शकत. पण काही काही क्वेश्चन्स असे असतात ना, ज्याचं उत्तर तुम्हाला येत नसेल ना, तर बऱ्याच वेळा लेंदी ऑप्शन आहे ना, त्याचा ऑप्शन असू शकतो बरं का. बघा, बट दॅट इज अ पॉइंट ऑफ अ रिस्क. म्हणजे इट इज यू शुड सिलेक्ट दिस काइंड ऑफ ऑप्शन ऑन युअर ओन रिस्क. तुम्ही स्वतः चॉईसवर करा. पण आता जर ऑप्शनच नाही माझ्याकडे, मग तुम्हाला जर प्रॉब्लेम आहे या क्वेश्चन बद्दल, की बेरिंग देअर हेड्स इन द सँड म्हणजेच काय? पासिंग टाइम लेजरली काय इग्नोरिंग? तर मी इग्नोरिंग अनप्लीझंट हार्श रियालिटीज असं करेक्ट करायला. ओके, लेट इट बी. 69. चूज द बेस्ट सबस्टिट्यूशन फॉर द गिवन फ्रेज. ज्याला आपण वन वर्ड सबस्टिट्यूशन असं म्हणतो मित्रांनो. म्हणजे यू आर गोइंग टू यूज अ वन वर्ड फॉर मेनी वर्ड्स. ओके, सो दॅट इज कॉल्ड वन वर्ड सबस्टिट्यूशन. सो व्हेरी क्लिअर अँड टिपिकल एक्झाम्पल ऑफ समथिंग. टिपिकल एक्झाम्पल ऑफ समथिंग. हायपोथेटिकल तर नाही, आपल्याला माहिती आहे. पॅरल म्हणजे समांतर नाही. पॅरामोड सर्वंच काय आलं? पॅराडिगम. पॅराडिगम. So a very clear and typical example of something, it means paradigm. So that is called paradigm. So one word substitution question होता. Point out the sentence that has the incorrect spellings. Incorrect spelling ओळखायचे. Right? Hypocrisy is well known personality traits of the politicians. म्हणजे ढोंगीपणा हा सर्व राजकारण्यांमध्ये आढळणारा गुण आहे. तर हिपोक्रेसीचं स्पेलिंग चुकलंय मित्रांनो, हेच रॉंग आहे बघा. ओके, while changing your name you will have to publish in gazette. गॅझेटचं स्पेलिंग चुकलंय. Not all catalogs are correct in any educational institute. Catalogचं स्पेलिंग TALAGO पण ते पण चुकलंय. And he always says that he is a captain. He is a captain of CAPTAIN पाहिजे. सगळे चुकलेत. इनकरेक्ट शोधायला सांगितले, सगळे चुकलेत ना, मग काय झाले? ऑल ऑफ द अबव. सगळेचे सगळे इनकरेक्ट आहे. आता याच्यामध्ये बघा, परीक्षेमध्ये प्रेशर असतं की तुम्हाला क्वेश्चन्स सोडवायचे सगळे. तर तुम्हाला असं नन ऑफ द अबव वाटू शकतं बरं का. तर करेक्ट म्हणले ना, तर कोणतेच करेक्ट नाही. तर लक्षात घ्या, तुम्हाला इनकरेक्ट कोणते विचारले तर सगळे इनकरेक्ट आहेत, तर ऑल ऑफ द अबव. या प्रकारचा ऑप्शन जर तुमचा चुकतोय ना, दॅट इज कॉल्ड अ सिली मिस्टेक. आणि कोणत्याही सिली मिस्टेकला कुठेही कसल्याही प्रकारचा वाव नाही मित्रांनो, वेळ नाही आपल्याकडे. ठीक आहे, बघा. मॅच द फॉलोइंग. होल्ड आउट, होल्ड टू, होल्ड ऑटर अँड होल्ड फोर. आता या क्वेश्चनचं तुम्हाला योग्य ऑप्शन निवडायचे पर्याय दिले त्यांनी. ओके, याचे पर्याय आता तुमच्या समोर आहे. now 71 number 71 बघून घ्या. मॅच द फॉलोइंग. नाउ इन दिस सेंटेन्स यू हॅव बीन गिवन 4 ऑप्शन्स, राईट? 4 ऑप्शन्स. आता या प्रकारच्या क्वेश्चनला डील करणं खूप सोपं असतं मित्रांनो. तुम्हाला एक जरी ऑप्शन माहिती असेल ना, तरी तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. बघा, उदाहरणार्थ दिले त्यांनी, काय दिलंय? मॅच द फॉलोइंग. होल्ड आउट. बघा काय म्हटले? होल्ड आउट, होल्ड टू, होल्ड ऑटर आणि होल्ड फोर. याला सगळ्यांना आपण सेट फ्रेजेस असं म्हणतो बरं का. त्यांना आपण सगळ्यांना सेट फ्रेजेस असं म्हणतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं घ्या, होल्ड ऑटर म्हणजेच काय माहिती आहे? समजा तुम्हाला यातला काहीच अर्थ माहिती नाही, होल्ड ऑटर म्हणजेच काय? होल्ड ऑटर म्हणजे बिलिव्हेबल. म्हणजे सी तर 2 100% करेक्ट आहे. सी 2 कुठं कुठं करेक्ट इथं दिलेले आहे. म्हणजे 1 आणि 4 नंबर तर मी डिलीट केला. ओके, 1 आणि 4 नंबर मी डिलीट केला. त्याच्यानंतर डीचं काय बरोबर येतं? त्यांनी डीचं 1 तर येतेच या ठिकाणी. बघा, डी 1 बरोबर आलेलं आहे. बरोबर, डीचं 1 काय आलं म्हणजे काय? होल्ड फोर्थ मी सोच टू एक्सप्रेस वन्स ओपिनियन ऍट लेंथ. टू एक्सप्रेस वन्स ओपिनियन्स ऍट लेंथ. ओके, सीचं झालं 2. आता राहिले 2 ऑप्शन, होल्ड आउट अँड होल्ड टू. होल्ड आउट अँड होल्ड टू. तर याचं उत्तर काय येते? याचं उत्तर येतं 4. होल्ड आउट मीन्स वॉज टू ऑफर अँड होल्ड टू मीन्स टू रिमेन लॉयल टू समवन. एखाद्या गोष्टीशी प्रामाणिक राहणे. ओके, होल्ड टू मीन्स वॉट? रिमेन लॉयल टू. सो कोणता ऑप्शन करेक्ट आला मग आपला? सेकंड ऑप्शन करेक्ट आला. आता या प्रकारचे सेट फ्रेजेस तुम्ही करणं अपेक्षित आहे. कारण प्रत्येक वर्षी याच्यावर क्वेश्चन्स आपल्याला विचारलेले पाहायला मिळतील. ओके, चला नेक्स्ट. आता यांनी पॅसेज दिलेला आहे बघा. 72 to 76 आर बेस्ड ऑन पॅसेज. आणि हा पॅसेज बऱ्यापैकी लेंदी आहे, पण सोपा असेल पॅसेज 100%. आता आपण काय पॅसेज सोडवू शकत नाही, सोडवायला वेळ नाही, पण नक्कीच आपण पॅसेजेस कसं सोडवायचं ते पण आपण पाहू.
चला लेट्स कंटिन्यू द ओके. आता आपण टॉपिक पाहतोय ग्रामर, तर आपण त्याच्यातलं घेऊ ते ग्रामरचा सेक्शन 77 नंबर चेक करा. 77 नंबर. इंदिरा गांधी was one of the greatest women in India. One of the greatest women in India म्हटलंय बरं का. One of the is always followed by a plural common noun. That is the rule. तर आता तुम्ही काय करायचंय, प्लुरल कॉमन नाउन वन ऑफ द येतं, थर्ड टाईप आहे, टाईप नंबर डिग्रीचा जे टाईप येतात ना 3, त्याच्यावर टाईप नंबर 3 या. त्याच्यामध्ये काय काय असतं, सुपरलेटिव्ह म्हणजे वन ऑफ द ची रचना असते. ओके. त्याच्यानंतर कंपेअर्ड म्हणजे ईआर दॅन मेनी ऑर मोस्ट ऑदर असतं, ईआर दॅन मेनी ऑर मोस्ट ऑदरची रचना असते. आणि पॉझिटिव्ह डिग्री आपली व्हेरी फ्यूने चालू होते, व्हेरी फ्यूने चालू होते. आता या वाक्यामध्ये व्हेरी फ्यूने चालू झालेलं वाक्य कोणते, सेकंड आहे, लगेच समजतं आपल्याला. Very few women in India were as great as Indira Gandhiची सेंटेन्स द करेक्ट वन. आता याच्यामध्ये बघा वुमन आले म्हणले होते, विमेनचं वुमन तर नाही होऊ शकत, हा सेकंड टाईप झाला. इंदिरा गांधी ऑज ग्रेट ॲज, कशाला, त्यांनी तुम्हाला ॲज ग्रेट ॲज विचारलंय का? म्हणजे थोडक्यामध्ये इंदिरा गांधी ऑज ॲज ग्रेट ॲज एनी अदर विमेन, एनी अदर आलं ना सेकंड टाईप आहे मित्रांनो, हे सेकंड गेलं. सो व्हेरी फ्यू विमेन इन इंडिया वर ॲज ग्रेट ॲज इंदिरा गांधी, आणि विचारलंय काय तुम्हाला, सेंटेन्स इंटू पॉझिटिव्ह डिग्री. तर तुम्ही फक्त 3 प्रकार लक्षात ठेवा. बघा थोडक्यात प्रकार सांगतो मी. टाईप नंबर डिग्री 1 मध्ये काय असतं, इन डिग्री टाईप नंबर 1 2 प्रॉपर नाउन्स विल बी देअर, 2 प्रॉपर नाउन्स विल बी देअर. मी म्हटलं सचिन इज बेटर दॅन राहुल, असं जर म्हटलं तर 2च आहेत, आणि याचं तुम्ही पॉझिटिव्ह फक्त करू शकता आणि कंपॅरेटिव्ह करू शकता. यू कॅनॉट ट्रान्सफॉर्म द सेम सेंटेन्स इंटू सुपरलेटिव्ह डिग्री टाईप नंबर 1. टाईप नंबर 2 मध्ये काय असतं, टाईप नंबर 2 मध्ये काय असतं, टाईप नंबर 2 मध्ये पॉझिटिव्हची सुरुवात होते नो अदर, नो अदरने सुरुवात होणार पॉझिटिव्हची. कंपॅरेटिव्ह मध्ये ईआर दॅन एनी अदर, आणि सुपरलेटिव्ह म्हणजे द ईएसटीची रचना असते. म्हणजे मी समजा म्हणलं सचिन इज द बेस्ट पर्सन इन दिस, नको सचिन नको, वेगळं आपण नका देणार. मी असं म्हणलं राहुल इज द बेस्ट टीचर, राहुल इज द बेस्ट टीचर इन दिस अकॅडमी, बरोबर. नो अदर टीचर इज ॲज गुड ॲज राहुल इन दिस अकॅडमी, अँड राहुल इज बेटर दॅन एनी अदर टीचर इन दिस अकॅडमी. करेक्ट आलं. आता त्याच टाईप मी 3 ला काय म्हणेल, मी आपलं काय ठरलंय, वन ऑफ द, राहुल इज वन ऑफ द बेस्ट टीचर्स, वन ऑफ द बेस्ट टीचर्स इन दिस इन्स्टिट्यूट, प्लुरल आलं पाहिजे. ओके. व्हेरी फ्यू टीचर्स आर ॲज गुड ॲज राहुल इन दिस इन्स्टिट्यूट, अँड राहुल इज बेटर दॅन मेनी ऑर मोस्ट ऑफ द टीचर्स इन दिस इन्स्टिट्यूट. अशा प्रकारे लक्षात ठेवा. तर आपल्याला ते विचारलंय वन ऑफ द, म्हणजे आपण सुरुवात केली व्हेरी फ्यू आणि सेकंड ऑप्शन करेक्ट आला. 78 नंबर. दिस प्रपोजल इज ऑब्जेक्टेड टू बाय अस. आता करेक्ट ऍक्टिव्ह निवडायचं, बाय आलं म्हणजे 100% काय पॅसिव्ह दिलेलं आहे. अँड यू आर सपोज टू ट्रान्सफॉर्म द सेम सेंटेन्स इनटू an active voice now. And we know one thing, at the end of a passive voice we find use of an objective case, and that is over here. Okay, so I need to start my sentence with a nominative case or a subjective case. तर us ची subjective case काय ते तर माहिती आपल्याला, वी येते ना, मग सुरुवात कुठे केलं, वी ने इथं आलं. बाकी 2 ऑप्शन टाकले काढून. सो वी ऑब्जेक्ट दीज प्रपोजल्स. इथं दीज म्हटलंय मित्रांनो, दीज, आणि इथं काय म्हटलंय, दीज, काढून टाकायला, करेक्ट करा. वी ऑब्जेक्ट टू दिस प्रपोजल. सो दिस प्रपोजल इज ऑब्जेक्टेड टू बाय अस. थर्ड सेंटेन्स करेक्ट आलं. बघा वीने सुरुवात झाली पाहिजे, 2च आहेत वीने सुरुवात झालेले. त्याच्यानंतर दीज प्रपोजल्स म्हटलंय मित्रांनो, लेट इट बी एनी काइंड ऑफ सेंटेन्स फॉर्मेशन. While transforming that particular sentence, you are not supposed to change the tense and the meaning of a sentence. मग तुम्ही दिस प्रपोजलचं दिस प्रपोजल्स केलं, चुकलं ना, मग दिस प्रपोजल नाही झालं पाहिजे, मी दिस प्रपोजलच लिहिणार. सो आय एम गोइंग टू सिलेक्ट द थर्ड ऑप्शन ॲज अ करेक्ट वन, दॅट इज 100% करेक्ट. ओके, थर्ड ऑप्शन माझा करेक्ट आला. 79 बघा. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द अंडरलाइन वर्ड्स इन द फॉलोइंग सेंटेन्स. आय हॅड अ ब्रीफ लुक ॲट द रिपोर्ट. मी थोडक्यात तो रिपोर्ट पाहिला, थोडक्यात पाहिला म्हणजे इन शॉर्ट पाहिला बरं का, लिटल नाही म्हणू शकत, लिटल गेलं आणि कॉम्पॅक्ट पण गेलं. ओके. इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर दॅट द फॅक्ट्स वर सेट डाऊन ॲक्युरेटली. इट वॉज माय इन्स्ट्रक्शन. आपण म्हणतो ब्रीफिंग करणे म्हणजे इन्स्ट्रक्शन देणं. सो इट वॉज माय ब्रीफ टू मेक शुअर दॅट द फॅक्ट्स वर सेट डाऊन ॲक्युरेटली, करेक्ट वन. अँड आय वॉज ब्रीफ्ड अबाउट द इन्सिडेंट. आय वॉज ब्रीफ्ड म्हणजेच काय, आय वॉज इन्फॉर्म्ड अबाउट द इन्सिडेंट. ओके. अँड इंट्रोडक्शन ऑफ ब्रीफ अँड पोलाइट, करेक्ट आहे ना, सगळे ऑप्शन नंबर 1 करेक्ट आला आपल्या. करेक्ट अल्टरनेटिव्ह निवडला आपण. एकच वर्ड वापरलाय वेगवेगळ्या अर्थाने, आणि ते उत्तर आपलं बरोबर आहे. शेवटचं आहे, ही डॅश नॉट वेअर अ नेक टाय इफ ही डज नॉट वॉन्ट टू.
इंडिकेट द अब्सेन्स ऑफ कंपल्शन. हे खूप महत्वाचं आहे बरं का. राइट, इन दिस सेंटेन्स the paper setter wants you to find out the correct one that I'm going to show the absence of compulsion in a sentence. So now this 80 number question is based on modal auxiliary verb. As we know that there are many modal auxiliary verbs in English language. Can, could, may, might, was, shall, should, would. These all words can be used as a modal auxiliary verbs, and these modal auxiliary verbs are always used for a specific purpose. आता तुम्हाला काय करायचे, you are going to fill that blank correctly. So he dash not wear a necktie, he doesn't want to. Compulsion नाहीये ना, कंपल्शन नाही म्हटलंय. मे तर म्हणेल का, नाहीये. शुड नाहीये, डेअर पण नाही, काय राहिलं, नीड. ही नीड नॉट टू वेअर. समजा मी म्हटलं यू नीड नॉट टू वरी ॲट ऑल बिकॉज वी आर गोइंग टू डू अनालिसिस ऑफ ऑर क्वेश्चन पेपर्स. सो कंपल्शन नाही ना, नीड म्हणजे गरज नाही. सो काय आलं, ही नीड नॉट टू वेअर, ही नीड नॉट टू वेअर अ नेकटाय इफ ही डझंट वॉन्ट टू. तर अशा प्रकारे 80 क्वेश्चन आपण सोडवले. आता याच्यानंतरचे बघा 81 नंतर चालू झाले हे जनरल स्टडीज, तुमचं करंट अफेअर्स आणि हे. तर आपण काय केलं, 30 क्वेश्चन्स मधले वी हॅव डेल्ट विथ 25 क्वेश्चन्स विच वर बेस्ड ऑन इंग्लिश ग्रामर अँड इंग्लिश वोकॅब, अँड वी डिड नॉट डील विथ द क्वेश्चन्स बेस्ड ऑन रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. कारण त्यासाठी आपण नंतर एक सिरीज घेणार आहोत. म्हणजे आतापर्यंत झालेले सगळे क्वेश्चन पेपर्स मधील रीडिंग कॉम्प्रिहेन्शन सुद्धा घेऊ. ओके, चालेल. तर तुम्ही तुमचे काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, चॅट बॉक्समध्ये. नेक्स्ट टाइम आपण त्याचा विचार करू. ओके, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. आजच्या सेशनमध्ये आपण काय केलं, उद्देश काय होता आणि तो उद्देश साध्य झाला का, आपण थोडक्यात बोलू. द पर्पज वॉज टू अनालाइज प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स. अँड वाय वी आर डुईंग दिस, वी जस्ट वॉन्ट टू अंडरस्टँड द करंट ट्रेंड ऑफ आस्किंग क्वेश्चन्स. म्हणजे आत्ताचा ट्रेंड कोणता आहे ना, तो आपण ते शोधायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, जर करंट ट्रेंड नाही ना समजला तुम्हाला, तर तुम्ही प्रश्न सोडवू शकत नाही. म्हणजे एक्झॅक्टली तुमच्या अभ्यासाची दिशा ठरवणारा जर राजमार्ग असेल ना, तो म्हणजे तर तुमचे क्वेश्चन पेपर. सो तो आपण केलेला आहे. नेक्स्ट टाइम आपण परत भेटतोय 2018च्या क्वेश्चन पेपर बरोबर. त्याचबरोबर डिपार्टमेंटल PSIचे क्वेश्चन पेपर पण टाकतोय, राज्यसेवेचे पण टाकतोय. हळूहळू सगळ्या गोष्टी होतील आणि ते आपण आपल्या युट्यूबवर चॅनलवर टाकत जाऊ. सो आय होप दॅट इज गोइंग टू बी व्हेरी युजफुल फॉर यू. तर अभ्यास करा चांगला, स्टे सेफ, स्टे होम आणि स्टडी हार्ड. ओके, सो थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक यू गाईज.